औरंगाबादहून ती पाहूया। श्रीहरी अणे यांच्या गाडीवर हल्ला झाल्याची ही ताजी बातमी आहे। शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी हा हल्ला केलाय। श्रीहरी अणे यांची गाडी फोडण्यात आली आहे। औरंगाबादमध्ये वेगळा मराठवाडा या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी म्हणून श्रीहरी अणे आले होते आणि याच वेळेला त्यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आलाय। तोडफोड झाली आहे त्यांच्या गाडीची। आपण पाहतो या दृश्यामध्ये एका शिवसैनिकाने हा प्रयत्न केलाय। श्रीहरी अणे यांच्या गाडीवर शिवसैनिकांनी दगडफेक केलेली आहे। गाडीची तोडफोड करण्याचा प्रयत्न केलाय। वेगळा मराठवाडा या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी श्रीहरी अणे औरंगाबादमध्ये आले होते आणि या वेळेला हा सगळा प्रकार घडलाय। आपण पाहतोय ही दृश्य, एक्सक्लुसिव्ह दृश्य आहेत महाराष्ट्र वनवर। वेगळा मराठवाडा या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी श्रीहरी अणे औरंगाबादमध्ये आले होते आणि त्या वेळेला शिवसैनिकांनी त्यांच्या गाडीवर दगडफेक केली आहे। गाडीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय, तोडफोड करण्याचा प्रयत्न केला। अधिक माहिती या संदर्भात जाणून घेणार आहोत। रिपोर्टर अमेय पाठक आहे सध्या आपल्यासोबत फोनलाईनवरनं। अमेय, काय नेमकी माहिती देशील? नक्कीच अजिंक्य, आज औरंगाबादच्या मराठवाडा महसूल प्रशिक्षण प्रबोधिनी या संकुलामध्ये जे आहे श्री हरे अणे यांचा वेगळा मराठवाडा या विदार विषयावरती व्याख्यान ठेवण्यात आलं होतं। या विषयावरती ते मार्गदर्शन करणार होते। दुपारी 3 वाजताचा हा कार्यक्रम होता। मात्र त्याआधीच औरंगाबादच्या मोंढा नाका परिसरामध्ये त्यांची गाडी जी आहे, गाडीच्या काचा फोडण्यात आल्या। जवळजवळ 5 ते 6 शिवसैनिकांनी अणे यांच्या गाडीच्या काचा फोडलेल्या आहेत। आपण बघतोय की पहिल्यांदाच असं झालेलं नाही, तर या आधीही वेगळा मराठवाडा या विषयावरती शिवसैनिकांनी अणेंना टार्गेट केलं होतं। काही दिवस, काही महिन्यांपूर्वी जर बघितलं तर खासदार चंद्रकांत खैरे यांनी सुद्धा अणेंना एक प्रकारची धमकीच दिली होती, वेगळ्या मराठवाड्याची भाषा कराल तर औरंगाबादमध्ये येऊ देणार नाही, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं होतं। आणि त्यानंतर आज जर बघितलं तर अणे यांचा कार्यक्रम जो आहे आता रद्द झालेला आहे आणि त्यांच्या गाडीची शिवसैनिकांकडून तोडफोड करण्यात आलेली आहे। अजिंक्य, बिलकुल अमे, असाच आमच्या सोबत राहा आणि याच संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणारच आहोत। मात्र आपण पाहतोय सध्या ही व्हिज्युअल आहेत, दृश्य आहेत, आपण पाहतोय कशा प्रकारे या शिवसैनिकांनी दगडफेक केलेली आहे, हल्ला करण्याचा एक प्रकारे प्रयत्न केलेला आहे। या संदर्भात प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत। विदर्भ मिररचे संचालक आहेत संदेश सिंघलकर, श्रीहरी अणेंचे सहकारी आहेत, त्यांची प्रतिक्रिया या संदर्भातली जाणून घेऊया। संदेशजी, स्वागत महाराष्ट्र वनमध्ये। आपलं नेमकं काय घडलं त्यावेळेला, काय सांगता येईल त्याबद्दल? मराठवाडा मुक्ती संग्राम या मेळाव्याचा कार्यक्रम आयोजित केला होता औरंगाबादमध्ये। या औरंगाबादच्या कार्यक्रमाला श्रीहरी सर चालले होते आणि या जाताना यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली। काही माथेफिरू शिवसैनिक यांनी तो हल्ला केलेला आहे। हा अतिशय भ्याड प्रकारचा हल्ला आहे। संपूर्ण विदर्भीय जनतेच्या तर्फे मी या हल्ल्याचा निषेध करतो आणि त्यांना सांगू इच्छितो की ही विचारांची लढाई आहे, त्याला वैचारिक पातळीवरून येऊन लढा द्या। हे असे भ्याड हल्ले करून तुम्ही काही होणार नाही, आमचा आवाज दाबवू शकणार नाही। आणि या सो कॉल्ड शिवसैनिकांना मी जरा आठवण करून देऊ इच्छितो, माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी रामटेकच्या सभेमध्ये स्वतः म्हटलं होतं की जर 5 वर्षात विदर्भाचा विकास झाला नाही तर आम्ही तुम्हाला, मी स्वतः जातीनी विदर्भ निर्मिती करता लक्ष देणार आणि त्याचा पुढाकार घेईन, असं बाळासाहेब ठाकरेंनी स्वतः म्हटलं होतं। बरोबर, संविधानाने अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेले आहे, परंतु स्वातंत्र्याचा वापर कसा करायचा हे या भ्याड सैनिकांना कळलं पाहिजे। आणि संपूर्ण विदर्भाच्या जनतेतर्फे आम्ही या हल्ल्याचा निषेध करतो आणि एवढंच असेल तर त्यांनी विदर्भात येऊन अशा प्रकारचे हल्ले करून दाखवावे, मग विदर्भातील जनता त्यांना त्या प्रकारे उत्तर देईल हे मी निश्चितपणे सांगू शकतो। बिलकुल संदेश जी, तक्रार झाली आहे पोलिसांमध्ये आता या सगळ्या प्रकरणाची, काय नेमकं पोलिसांची भूमिका यामध्ये दिसते, काय सांगता येईल त्याबद्दल? आम्ही शांततेच्या मार्गाने गांधीजींच्या विचारांना लक्षात घेऊन आम्ही हे आंदोलन करतोय आणि आम्हाला आमचे विचार मांडायचे आणि आम्ही, जर तुम्हाला इच्छा असेल तर त्यांनी आमच्या समोर येऊन बसावे, आपण वैचारिक चर्चा करूया ना। नाही संदेश जी, तक्रार केली आहे का पोलिसात याची आणि पोलिसांनी आता काय भूमिका घेतली यापुढची? नाही, आता याबाबतीत पोलीस तक्रार होईलच ना, निश्चितच होईल आणि त्याच्यावर पोलीस सुद्धा चांगली स्ट्रिक्ट ऍक्शन घेईल असं मला वाटत आहे। आणि कोणाला काही दुखापत तर नाही ना झालेली संदेशजी, त्याबद्दल काय सांगा? कोणाला दुखापत नाहीये। बिलकुल, आणि श्रीहरी अणेंजींची काय प्रतिक्रिया होती याबद्दल? आपल्याला काही, आपलं त्यांच्याशी काही बोलणं झालं याबद्दल? नाही, माझी चर्चा झाली नाही अजून त्यांच्याशी।
त्यांचा फोन आउट ऑफ कव्हरेज एरिया असतो, मी थोड्या वेळी चर्चा करतो, परंतु त्यांना असं काही इजा झाली नाहीये किंवा असं काही झालेलं दुखापत झालेली नाहीये. बिलकुल, थँक्यू संदेशजी. आपण महाराष्ट्रवंशी बोललात आणि ही प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. श्रीहरी अणे यांच्या गाडीवर दगडफेक केलेली आहे, शिवसैनिकांनीही दगडफेक केलेली आहे आणि आता तक्रार देखील या संदर्भात दाखल केली जाणार आहे. दुखापत यामध्ये कोणालाही झालेली नाहीये, मात्र मराठवाडा वेगळा मराठवाडा या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी श्रीहरी अणे औरंगाबादमध्ये आले होते आणि त्यावेळेला हा शिवसैनिकांनी त्यांच्यावर भ्याड हल्ला केलेला.